माकून हर जागा मर बग्गी पेंदे बीता माक बगा म्हणते माकुंदी पकड़सेले माउंदी कांड्र लाइन सेले अरे माउंदी धर्म कोड मते माकुंदिला अरे कोकी सरसोनी तबर मुस्लिम नेता अंतर हिंदू नेता अंतर क्रिश्चियन नेता अंतर इनके माक भारत और हान की सिरतर की मरक इनके बारी ना से मंत संधि मावता से मंत कोर्ट व्यवस्था को मावान उर मगर नहीं की तर कोर्ट इते तेन अर्थ में जे हमर कोर्ट इता इनके अमर खंड की ते इनके व्यवस्था इनके मर पेन की तो ನಾನು ಬದೇಶಲೆ ಸಂದಿರುಂದಿ ಪೆರ್ಸ ಪೇನ್ ಇದ್ದದ ಅರೆ ಭಗಸಂದಿಗ ಪೇನ್ ಗಳ ಇಂತರ್ಸೆಲೆದ ಅದು ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾವ इनके ग्रांति ते बतल कोय पुण्य कोय तुरबारी इंते कोरत पुड़ते कोय तो ಅದು ಅವಸರಂ ಸೆಲ್ಲೆಕಿ ಮರ ಕೋರಟ ತುರ್ತು ಕೋಯ್ತು इनके मर बग्ग फीलिंग दात बिल इंतर बिल बारी वातವು ಮೀನ್ ಇಂತ ಮೀನ್ ಬಾರಿ ವಾತ मर प्रकृतिवादी इनके बारह सका बगुच्ची और की तो गलती में रहता तपस की थे 12 गुट्टी मना सका की उंडी वेन कुंडी सका रणवेन रंडा की रण सका मूंदा की मून सका नालू की नालू सका इन 12 गुट्टी मना उंडी की जास्ती मानो ते अदेन के मर प्रकृतिवादी मराठी के सुना माग पक्षी न भाषावादी माग गोर बोंडना जुरात से ले मर सगुरता मेरे बदल नहीं देता सगुर की सिद्धांत से ले ते बता तुम्हारा सगुर की इंत बत पिटे बाते बता लेंता बत वेकर बेक भाषा की माग बोंडो ना अवसरम से ले और कमी किया अंदर की तुम्हारा बेक बित्ती अंदर तुम्हारा पसिगीसे मंत्री इनको धर्म मानता मुस्लिम मानते क्रिश्चियन मानते हिंदू मानते जैन मानते उर बदल मानता तुड़कुर बदल इंते अरे बेटा मत तू चलो इंते मदली हड़कंते बतूर बता तुम हड़कंते बाइबल आया कुरान पढ़ो रे इंते उर कांड मजे और अगला इंदा तो क्रिश्चियन बदल इंते चर्च ना जानते उर बदल इंते अरे बाइबल पढ़ो उर अगला इंते हड़िया उंदी मला ही क्या कवित्तो इनके हिंदू मानते उर बदल इंते भगवत गीता हड़िया मरक बेक बीता समझने बीता तुड़कुरे बीता अंतर क्रिश्चियन में बीता अंतर कुंडे बेक हिंदू तक बत मातृनी कालम पाले किदा ಹೀಗೆ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮನ ಅಧ್ಯಕ್ಷತಾ ಸ್ಥಾನ ಶಿಕ್ಷಕರು ओनानं अतिशय मावा कर्मचारी हिंदा ओना आभार मानतो तद्वतच अतिशय तज्ञपूर्वक अभ्यास पूर्ण आपला जो गोंडी संस्कृतचा किंवा गोंडी धर्माचा आणि मी भाषाबद्दल जे मार्गदर्शन करतो आपलं अर्जुन श्रीराम साहेब ओना बी ठीक वाचून आपला वेळ सुद्धा आपलं मार्गदर्शन करतो ओना बी ना सतशा आभार मानतो आणि मग दादाना पहिलं ओळख आता पेन नाग ते पेन की माहिती आता परंतु नंतर सुंदर नाही बाबा सुंदर नाही जे बरे व्यक्तीनं मागचे केलं होतं मला मागली आपला शिवणी वाटेगाव त्यागा दादाना ओळख आता आणि दादाला अतिशय पद्धतशीरपणे आगा माहिती देतो तर वर दादा बी शामराव विखे दादाना तसं आभार मानतो त्यानंतर कोरंगे साहेबाला वाचतो कोरंगे साहेबात देखील चांगलं मार्गदर्शन घेतो त्यानंतर मावर शिडाम साहेब प्रल्हादराव शिडाम नेणमा प्रल्हादराव शिडाम जवळजवळ 10 ते 15-20 वर्षांना संबंध ऊर देखील अतिशय गाड्या अभ्यासक म्हणतो गोंडी धर्माचा प्रचार केले ऊर बी आपल्या समाजासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केसर म्हणतो ओना देखील आभार मानतो तसंच आपलं प्रिन्सिपल साहेब अतिशय म्हणजे प्रखड पद्धतीने किंवा अतिशय सुंदर भाषण आणि मार्गदर्शन अभ्यासपूर्ण भाषण कितो ओना बी आभार मानतो थोडंसं आपलं शेषराव मडाई साहेबांना बी ओना बी अतिशय उत्कृष्ट भाषण चालू म्हणतात ती वेळ असेल मग त्यांच्या दादांना माफ घेण्यावर जराशी आपण वेळ श्रीमंत दादा ओना बी अतिशय उत्कृष्ट मार्गदर्शन म्हणतात आणि ओरबी की बाबा समाज अंधश्रद्धा तर हो सोनवा अदेन बाबतीत ओना विचार म्हणतो आधी ओना अतिशय चांगलं मार्गदर्शन घेतो त्यानंतर मायर संदीप जे व्यक्तलीर वाते उरा सुद्धा पूर्वक माहिती उरा तरी पण जे मार्गदर्शन की तरीके उरा बी आभार मानतो आणि खरोखरच आपण जे इगे वाचून मार्गदर्शन घेतील त्यांसाठी माझे कर्मचारी निश्चित मदत केली लढाईसाठी मी सोबत म्हणून त्याबद्दल वाद केले त्यानंतर संधीर आभार मानतो आणि इथे जो गोंडी धर्म आणि भाषाचा जो चर्चासत्र आता संधीरानं आभार मानवाची इथे थांब मानतो धन्यवाद जय श्री
विशिष्ट धर्म स्वातंत्र्य आल्यानंतर विशिष्ट काही समाजांना धर्मांतून लोक मान्यता म्हणतात, पण आपल्या कोणी धर्मातून मान्यता दिली त्यांना धर्मपालन कुटुंबाचे प्रयत्नातून म्हणते त्यासाठी मावा नारनाटे बदलांते ब्लॉक मध्ये सर्कल मध्ये मध्ये विभाग मध्ये आदाच्या संधी आपला समाजाला मिटिंग घेत शिकून त्यांना म्हणजे दिशा बांधून ठरकी आणा त्यासाठी वास्तव बांधतो मिळते आणि वाचते त्यासाठी तमुरा विचार पुरा जे बदल म्हणता पुरा देशासाठी नेटा कार्यक्रम अध्यक्ष और तिरुमल माधवराव काका मरसकले प्रमुख पाहुणे श्रीराम साहेब विखे साहेब श्रीराम साहेब कोरगे साहेब संधी देणे त्यात आपल्या टीचर वर्ग बुद्धिजीवी वर्ग त्याच्यानंतर मातृशक्ती पितृशक्ती ते ईद कार्यक्रमासाठी वागते आपण ईद कार्यक्रम आपण बहान सक्सेस तिकट किंवा आपण निकट बदल त्यांना विचार चिकून त्यांना पुणे बहान प्रतिसाद शिकून आपण त्यांना विचारातून तिकट अग्रणी मंत्री सिले त्यासाठी मीटिंग आयोजन केलं आता ते मीटिंग निकट एज्युकेट पुरा विचार केले शिकून आपण बदल नंतर निर्णय बदल येतो खिडकीला आपण खिडकी कर त्यासाठी वाचक तुम्हाला विचार केला त्यांना विनंती केली. जय शिवा.